कुशासन आणि भ्रष्टाचार ही इंडिया आघाडीची विचारधारा असून देशविरोधी अजेंड्याला खतपाणी घालणारी आहे असा आरोप करत भ्रष्टाचार तुष्टीकरणाला मुळापासून उखडून टाकणार असल्याची ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज दिली पंतप्रधानांनी आज नवी दिल्लीत स्वनिधी योजनेअंतर्गत सुमारे एक लाख पदपथावरील विक्रेत्यांना आणि फेरीवाल्यांना कर्जाचं वितरण केलं ला आणि लाभार्थ्यांशी संवाद साधला त्यावेळी ते बोलत होते मोदी गरीब और मध्यम वर्ग का जीवन बेहतर बनाने में जुटा हुआ है वहीं दूसरी तरफ इंडी गठबंधन है जो मोदी को दिन रात गालियां देने के घोषणा पत्र के साथ दिल्ली में एकजुट हो गया है ये जो इंडी गठबंधन है इनकी विचारधारा क्या है इनकी विचारधारा है कुशासन की करप्शन की और देश विरोधी एजेंडे को हवा देने की और मोदी की विचारधारा है जन कल्याण से राष्ट्र कल्याण की भ्रष्टाचार और तुष्टिकरण को जड़ से मिटाने की और भारत को दुनिया की तीसरी बड़ी आर्थिक ताकत बनाने की आधीचार सरकार ने यह फेरीवाला समस्याक कभी लक्ष्य दिल नहीं अ टीका आर्थिक गर्तेत अडकलेल्या या फेरीवाल्यांना कोणत्याही हमीशिवाय आर्थिक पाठबळ मिळणं शक्य नव्हतं मात्र आमच्या सरकारनं स्वनिधी योजना सुरू करून त्यांना आर्थिक पाठबळ दिलं याकडे पंतप्रधानांनी लक्ष वेधलं पदपथावरील विक्रेते फेरीवाले हातगाडीवर काम करणाऱ्या लाखो कुटुंबांसाठी पंतप्रधान स्वनिधी योजना आधार बनली आहे असं ते म्हणाले आज काम वाले लाखों परिवारों का संबल बनी है छोटे कारोबार को विस्तार देने में पीएम स्वनिधि योजना से बहुत बड़ी मदद मिली अभी तक देश के बासठ लाख से अधिक लाभार्थियों को लगभग ग्यारह हजार करोड़ रुपए मिल चुके हैं स्वनिधि योजना की वजह से रेडी फुटपाथ ठेले पर काम करने वालों की कमाई काफी बढ़ गई है खरीद बिक्री का डिजिटल रिकॉर्ड होने की वजह से अब बैंकों से आप सभी को मदद मिलने में भी आसानी हो गई है दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज दिल्ली मेट्रोच्या लाजपतनगर साकेत जी ब्लॉक आणि इंद्रलोक इंद्रप्रस्थ या दोन अतिरिक्त मार्गिकांची पायाभरणी झाली